नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोडके एम्पायर इव्हेंटमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याला ऑर्डर होती रावेतला, जी की रिसेप्शनची होती. तर आम्ही लोकेशनला आलो, सेटअप लावायला चालू केलं. बऱ्यापैकी सेटअप लावून झाला, फ्लावर वगैरे लावायला चालू केले. फ्लावर पण लावून बऱ्यापैकी झालते. त्याच्यानंतर हा आम्हाला मित्र भेटला. हा विचारतो की हे काय? त्याला म्हणलं लाईट आहे. तो म्हणला द्या मला, गावाला नेतो. त्याला म्हणलं नको बाबा, राहू दे इथं, बघ तू मदत कर वाटलं सर आम्हाला. मग त्याशी गप्पा मारून झाल्यानंतर बाकीचं सेटअप लावून घेतला, मॅट वगैरे टाकून घेतली आणि सेटअप ऑलमोस्ट रेडी झाला आहे सगळा. तर तुम्ही फायनल लुक बघा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा, आम्हाला सांगा. आणि तुम्हालाही बुकिंग करायचं असेल तर कॉल करा किंवा कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला फोटो वगैरे शेअर करू. सेटअप कसा वाटतो आहे सांगा आम्हाला.